हॉटेल सुमंत ओरोस, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय। आमच्याकडे इडली, डोसा, चहा, कॉफी, कांदा भजी, पावभाजी, व्हेज थाळी आणि व्हेज चायनीज मिळेल। पत्ता शॉप नंबर 4, भावना आर्केड, पतसंस्थेजवळ, ओरोस। संपर्क 9860 66 17 14। आमच्याकडे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स स्वीकारल्या जातील। शिंदे गटातील मंत्र्यांवर अतिरिक्त खात्यांचा कार्यभार सोपवण्यात आलाय। यात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर पर्यावरण खात्याचा कार्यभार सोपवण्यात आलाय। शिंदे गटाच्या मंत्र्यांवर अतिरिक्त खात्यांचा कार्यभार सोपवण्यात आला। यात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर पर्यावरण खात्याचा कार्यभार सोपविला गेलाय। अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांकडील खात्यांचं कार्यवाटप करण्यात आलंय। अधिवेशनापुरता हा कार्यभार सोपविण्यात आल्याची माहिती समोर येत असून मंत्री उदय सामंत यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान खात्याचा कार्यभार सोपविण्यात आलाय। राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना अखेर पर्यावरण खातं मिळालंय। अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर त्यांना अतिरिक्त खात्याचा कार्यभार हा देण्यात आलाय। दुसरीकडे रत्नागिरीचे सुपुत्र उदय सामंत यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान या खात्याचा कार्यभार देण्यात आलाय। खाते वाटप झाल्यानंतर केसरकर यांच्यासह काही नेते चांगली खाती मिळाली नाही म्हणून नाराज असल्याची चर्चा होती, परंतु या अतिरिक्त कार्यभारामुळे तात्पुरता का होईना या मंत्र्यांना दिलासा मिळालाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।